विद्यार्थी मित्रांनो, आमच्या MPSC टिप्स अँड ट्रिक्स या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे। मी निलेश नवरे व माझे सहकारी शोएब पटेल आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत। आजचा आमचं टॉपिक आहे तर भूगोल प्रश्नसंच आजचा आपला टॉपिक आहे। मी आज आपल्यासमोर मांडणार आहोत। तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही मला जर का फॉलो नसेल केले तर प्लीज फॉलो करा। मागील आमचे लेसन जर तुम्ही बघितले नसेल तर ते सुद्धा तुम्ही बघा, कारण की ते तुम्हाला कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये अत्यंत उपयोगी पडतील। असेच आम्ही मागील आमचे लेसन अपलोड केलेले आहे। तुम्ही मला विद्यार्थी मित्रांनो अनअकॅडमीवर सुद्धा फॉलो करू शकता। अनअकॅडमीवर फॉलो करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। आणि एक महत्त्वपूर्ण सूचना आहे का, अनअकॅडमीने आपले लाईव्ह कोर्सेस स्टार्ट केलेले आहे। तर त्यामध्ये तुम्हाला 3 लाईव्ह क्लास म्हणजे लाईव्ह क्लास तुम्हाला पाहायला मिळतील। 3 लाईव्ह क्लास नंतर एक डाऊट क्लिअरिंग सेशन सुद्धा आहे त्यामध्ये। त्यानंतरच तुम्हाला क्लास नंतर ऑफलाईन रेकॉर्डिंग सुद्धा पाहायला मिळेल। प्रश्नमंजुषा सुद्धा तुम्हाला दिली जात आहे आणि दर महिन्याला नवीन नवीन तिथे कोर्स अपलोड होतात। तरी ते सबस्क्रिप्शन घेण्यासाठी विसरू नका। आणि आत्ताच अनअकॅडमीने नवीन बॅचेस चालू करण्यात आलेल्या विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, इवन CSATची माहिती, अंकगणिताची माहिती सुद्धा दिली जात आहे। तरी तुम्ही त्याचं सबस्क्रिप्शन घेण्यासाठी विसरू नका। चला तर आजचं जे टॉपिक आपल्या समोर आलेलं आहे ते बघूया। पहा पहिला प्रश्न, सह्याद्री पर्वताच्या घाट माथ्यावरून उत्तरेकडून दक्षिणेकडे गेल्यास पावसाचे प्रमाण कसे राहते? तर विद्यार्थी मित्रांनो पहा यामध्ये, तर जेव्हा सह्याद्री पर्वतावरून गेले, पहिला ऑप्शन म्हणते की कमी होते, दुसरं म्हणते की तेवढेच राहते, तिसरं म्हणते की वाढत जाते आणि चौथं म्हणते की यापैकी नाही। तर यामध्ये काय म्हणण्यात येत आहे, सह्याद्री पर्वताच्या घाट माथ्यावर वर गेल्यावर उत्तरेकडून दक्षिणेकडे म्हणजे वरून जर का खाली येत असलं तर मग पावसाचं प्रमाण कसं राहते? आता सह्याद्री पर्वत विद्यार्थी मित्रांनो उभा आहे, पसरलेला आहे, दक्षिणोत्तर पसरलेला आहे। तर उत्तरेकडून जेव्हा आपण खाली येतो सह्याद्री पर्वतामध्ये, उत्तरेकडून जेव्हा खाली येत असतो तर खाली आल्याच्या नंतर आपल्याला कोकण किनारपट्टी लागते। म्हणजे कोकण किनारपट्टी त्याच्या पश्चिमेकडे येते, म्हणजे तेच म्हणजे कोकणाच्या म्हणजे आपण सरळ पट्ट्याच्या कोकणाच्या भागात येऊन जातो। तर सर्वाधिक पाऊस विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे की कुठं पडते, सिंधुदुर्ग पडते, आंबोली। तर खाली जे आहे रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड, तर हे जे 3 जे जिल्हे आहेत विद्यार्थी मित्रांनो, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड जे 3 जिल्हे आहे, तर त्यामध्ये बराचसा पाऊस पडतो। आणि त्याचमुळे जर का आपण उत्तरेकडून दक्षिणेकडे जर का आलो तर त्याच मनानं पाऊस कसा आहे तो वाढत जातो। कारण की इकडं जो दक्षिण कोकण आहे तर त्यांचा विकास तेवढा झालेला नाही आहे, तिथे बरीचशी वनसंपदा अस्तित्वात आहे, शिवाय अरबी समुद्र लागून आहे। तर त्याच कारणाने काय होते, उत्तरेकडून दक्षिणेकडे जर का खाली आलं तर निश्चितच तिथे पावसाची संख्या म्हणजे पावसाचं प्रमाण जे आहे ते वाढते। म्हणजे 3 नंबरचं ऑप्शन वाढत जाते, हे योग्य आहे। पुढे पाहूया, महाराष्ट्रात उन्हाळ्यात सर्वात जास्त पाऊस कुठे पडतो? ऑप्शन पहिलं कोकणमध्ये, ऑप्शन दुसरा आहे कोल्हापूरमध्ये, ऑप्शन तिसरा आहे नगरमध्ये आणि ऑप्शन चौथा आहे वरीलपैकी सर्व। तर विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की दक्षिण कोकणचा इंडस्ट्रियल विकास झालेला नाही। इंडस्ट्रियल विकास झालेला नाही म्हणजे तिथं प्रदूषण सुद्धा कमी झालेलं आहे किंवा प्रदूषण जास्त झालेलं नसल्यामुळे तिथं पाऊस जास्त पडतो, हे मान्य आहे। पाऊस तिथे जास्त पडतो, मग याचं उत्तर कोकण येणार नाही, कारण की कोकणात जो आहे मान्सूनच्या काळात पाऊस पडतो। इथं काय म्हणण्यात आलेलं आहे, उन्हाळ्यात म्हणण्यात आलेलं आहे। प्रश्न असा आहे की महाराष्ट्रात उन्हाळ्यात कुठे सर्वात जास्त पाऊस पडतो? तर तो पडतो एकमेव कोल्हापूरमध्ये, तो पडतो एकमेव कोल्हापूरमध्ये। 2 नंबरचं ऑप्शन इथे योग्य राहील। पुढे पाहूया, महाराष्ट्रात 1 मे 1960 रोजी किती जिल्हे होते? अगदी योग्य प्रश्न आहे। पहिला आहे 15 जिल्हे, दुसरा आहे 26 जिल्हे, तिसरा आहे 29 जिल्हे आणि चौथा आहे 22 जिल्हे। तर विद्यार्थी मित्रांनो जर तुम्ही पाहिलं, महाराष्ट्रात 1 मे 1960 रोजी महाराष्ट्राबरोबरच गुजरात हा राज्य बनलं। तर राज्य बनल्याच्या नंतर विद्यार्थी मित्रांनो तर तेव्हा जर का पाहिलं महाराष्ट्रामध्ये तर एकूण 26 जिल्हे होते। त्याच्यानंतर मग काय झालं की नंतर 10 जिल्हे झाले तयार। तर त्याची ट्रिक सुद्धा मी मागच अपलोड केलेली आहे। पहिला आला सिंधुदुर्ग, नंतर आला जालना, नंतर आला लातूर, नंतर गडचिरोली,
नंतर मुंबईचे 2 भाग झाले, मुंबई शहर, मुंबई उपनगर. त्यानंतर आला नंदुरबार, नंतर आला वाशिम, नंतर आला हिंगोली, नंतर आला गोंदिया आणि सगळ्यात शेवटचा पालघर. तर असे 10 जिल्हे जे आहे ते नंतर निर्माण झाले आणि आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीत 2019 मध्ये तर 36 जिल्हे आहेत आपण हे पाहतो. पण महाराष्ट्र निर्मितीच्या वेळी 26 जिल्हे होते. आणि याची ट्रिकसुद्धा मी मागच अपलोड केलेली आहे. महाराष्ट्रातील जिल्हा व स्थापना वर्ष असे त्याचं टायटल आहे, ते सुद्धा तुम्ही बघा. त्याची ट्रिक आहे सांगून देतो, म्हणजे तुम्ही तिथे पाहू शकता. जाशी लाग मुंबई 2 नवा हिंगोली. तर साधी आणि सोपी ट्रिक आहे, 1 लाईनर ट्रिक आहे विशेष करून. आणि यात कधी यांचा जन्म झाला, जन्म म्हणजे स्थापना वर्ष काय तर ते सुद्धा त्यामध्ये देऊ नये, एकदा तरी त्याला भेट द्या. तर समोर पाहूया, पहा. खालीलपैकी खालील विधाने लक्षात घ्या. 3 विधानातलं पहिलं, महाराष्ट्रात पठारावरील दक्षिणेकडील सर्वात मोठी शंभू महादेव डोंगर रांग आहे. दुसरं, भीमा नदीच्या खोऱ्याच्या पूर्वेस शंभू महादेव डोंगर रांग आहे. तिसरं, भीमा व कृष्णा नदीची खोरी वेगळी झालेली आहे. पहिलं म्हणताय की वरील सर्व योग्य आहे. दुसरं म्हणताय की 2 नंबर आणि 3 नंबर योग्य आहे. तिसरं म्हणताय की 1 आणि 3 बरोबर आहे. आणि चौथं म्हणत आहे की 1 आणि 2 बरोबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये काय म्हणणं आहे, पहिलं पहा की महाराष्ट्रात पठारावरील दक्षिणेकडील सर्वात मोठी शंभू महादेव डोंगर रांग आहे. कशावरील? पठारावरील दक्षिणेकडील सर्वात मोठी रांग आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पहिलं उत्तर अगदी योग्य राहील की महाराष्ट्रात पठारावरील, जर का पाहिलं पठारावरील दक्षिणेकडील तेही शंभू महादेव डोंगर रांग ही सगळ्यात मोठी डोंगर रांग आहे. अगदी योग्य आहे. दक्षिणेकडील म्हटलं अगदी योग्य आहे. त्यानंतर भीमा नदीच्या खोऱ्याच्या पूर्वेस शंभू महादेव डोंगर रांग आहे. तर हे पूर्वेस नाही आहे विद्यार्थी मित्रांनो, तर भीमा नदीच्या दक्षिणेस आहे. कोणती? शंभू महादेव डोंगर रांगा. त्या कारणाने इथं पूर्वेस म्हणण्यात आलेल्या, म्हणून ते चूक आहे. तिसरं ऑप्शन पहा की भीमा व कृष्णा नदीची खोरी वेगळी झालेली आहे. तर अगदी योग्य आहे, भीमा आणि कृष्णा नदीची खोरी वेगळी झालेली आहे. याची सुद्धा मी ट्रिक देण्यात आलेली आहे, विनस स्टेप्स ॲट गो, हरे भीमा हरे कृष्णा. तर भीमा आणि कृष्णा नदीची खोरी शंभू महादेव डोंगर रांगेमुळेच ती वेगळी झालेली आहे. पहिलं आणि तिसरं उत्तरही योग्य राहील. दुसरं यासाठी योग्य नाही की ते भीमा नदीच्या खोऱ्याच्या पूर्वेस शंभू महादेव डोंगर रांग आहे असं म्हणण्यात आलं, पण पूर्वेस नाही आहे, ती दक्षिणेस आहे, म्हणून 2 नंबरचं चुकीचं राहील. पुढे पाहूया, कोकणातील दैनिक तापमान कक्षा किती सेंटीग्रेड असते? ऑप्शन पहिलं 4 ते 5 सेंटीग्रेड. दुसरं आहे की 5 सेंटीग्रेड ते 7 सेंटीग्रेड. तिसरं आहे की 5 ते 6 सेंटीग्रेड. तर चौथा आहे की यापैकी नाही. तर याचं उत्तर राहील 5 ते 6 सेंटीग्रेड असते. त्यानंतर पहा समोरचा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील नागरी लोकसंख्या सुमारे किती टक्के आहे? पहिलं 55%, दुसरं आहे 67%, तिसरं 45% आणि चौथं 59%. तर यातलं 45% 3 नंबरचं उत्तर अगदी योग्य राहील. समोर पाहूया, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात लोकसंख्येची दशवार्षिक वाढ किती आहे? पहिला 8.89%, दुसरा आहे 29.20% आणि तिसरा आहे 15.99%, चौथा आहे 20%. तर यामध्ये जर का पाहिलं तर 15.99% जे आहे तर 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या लोकसंख्येची दशवार्षिक वाढ आहे. पुढे पाहूया, पहा सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेश काय म्हणून ओळखला जातो? पहिलं अति पर्जन्याचा प्रदेश म्हणून, दुसरा आहे ओला दुष्काळाचा प्रदेश म्हणून, तिसरा आहे पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून आणि चौथा आहे तराईचा प्रदेश म्हणून. तर सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेश हा विद्यार्थी मित्रांनो पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून ओळखला जातो, कारण की तिकडे पाऊस पोहोचतच नाही. पश्चिम घाटाला पाणी अडते, ढग अडल्या जाते आणि सर्वात जास्त पाणी पश्चिमेकडेच पडते, दक्षिण म्हणजे कोकणाकडेच ते पडत असते. विद्यार्थी मित्रांनो, कोकण प्रशासकीय विभागातच सगळ्यात अधिक पाणी पडते आणि जेव्हा पाणी पडते ढग हलके होते मग ते वर जातात आणि ते पश्चिम घाटाला अडत नाही. मग तिकडे गेल्याच्या नंतर पूर्वेकडे जेव्हा तो ढग जातात तर तेव्हा कमी पाणी देते, त्या कारणानं पर्जन्य छायेचा प्रदेश निर्माण झालेला आहे. पुढील बघूया, पहा
कोयना धरणाच्या जलाशयास कोणत्या नावाने ओळखले जाते? तर याला शिवसागर असे म्हणतात, कोयना धरणाच्या जलाशयाला. पुढे पाहूया 10. बॉक्साईटचा उपयोग काय मिळविण्यासाठी केला जातो? तर ॲल्युमिनियम मिळविण्यासाठी केला जातो बॉक्साईटचा उपयोग. 3 नंबरचं उत्तर योग्य राहील. त्यानंतर पहा, महाराष्ट्रात नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून पडणाऱ्या पावसाचे प्रमाण किती आहे? तर 85% आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा आमचा भूगोल प्रश्नसंच जर का तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.